जरी रेडवर बसून आला नाही तरी आपण अशा बघून ते रेड्याची अशी टर्कन नाही. अरे कळलंच नाही गुन्हा केला कुणी तर गुन्हा करायचा कशाला? गुन्हा करायचा तर चार लपून बुरटे मारतात पाहिलं नाही. एकदा माझ्या समोर कागदासाठी एन्काउंटर कसा करायचा आहे तुम्हाला? अरे काय करतो सही या गलत के बारे में पुष्पा नहीं सोचता है. जब पुष्पा फैसला करता है तो वो सही हो ही जाता है. तुम्हारी नजर सिर्फ स्टेट की बॉर्डर तक ही है, पुष्पा की सोच इस देश की बॉर्डर को पार कर चुकी है. म्हणजे पुष्पा को नेशनल खिलाड़ी समझे क्या? हिरण्यगर्भ जोवर केशरी तुमचं आमचं जीवित कार्य तोवरच. पण स्वराज्य हे डोईवर आलेल्या धगधगत्या सूर्यासारखं ते कायम धगधगतच राहिलं पाहिजे. परकीय आक्रमणांच्या काळरात्री येतच राहतो. कधी ग्रीक, कधी हुन, कधी शक, यवन, डच, पोर्तुगीज, तर कधी मुघल बनून. अशा या काळरात्रींना मधोमध चिरायलाच आपण पुन्हा केशरी रंग बनून जन्माला यायचं. कारण हे राज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा. गद्दी का महत्व तो आप जानते ही हैं. सम्मान, पावर, कंट्रोल. पर इस बार गद्दी से नहीं उठे तो रिस्क है.